कर्मदंड मराठी वृत्त लड़ा सत्याचा चैनल लाइक शेयर सब्सक्राइब करा। चोरट्यांनी मारला शाळेवरच डल्ला, हजारो रुपये किमतीचे वस्तु लंपास केला। उमरग्या तालुक्यातील भुयार चिंचोलीतील समृद्धी इंग्लिश स्कूल मध्ये चोरट्यांचा डल्ला। शाळेच्या ऑफिसचे दरवाजा कडी कोंडा तोडून 52,350 रुपयाचा वस्तु केला लंपास। उमरग्या तालुक्यातील भुयार चिंचोली येथील समृद्धी इंग्लिश स्कूल येथे दिनांक 27 मार्च सोमवार रोजी शाळेचे दार तोडून अज्ञात चोरट्यांनी शाळेतील संगणक, प्रिंटर, वायर, साउंड सिस्टम आदी इतर साहित्य चोरून नेल्याची घटना घडली आहे। समृद्धी इंग्लिश स्कूल येथे भुयार चिंचोली शाळेच्या इमारतीच्या समोरील दार तोडून अज्ञात चोरट्यांनी शाळेच्या आतील उपयोगी वस्तु रुपये 52,350 किमतीचे साहित्य चोरून नेले आहे। या प्रकरणी शाळेचे मुख्याध्यापक बनसोडे रावसाहेब शिरमंत यांच्या फिर्यादीवरून मुरुम पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे। याबाबत सविस्तर वृत्त असे की दिवाळी सुट्ट्यानंतर 28 नोव्हेंबर वार मंगळवार रोजी शाळेचे द्वितीय सत्र सुरू होत असल्याने शाळेचे कर्मचारी यांनी 27 नोव्हेंबर रोजी शाळा साफसफाई करून संध्याकाळी 6 वाजता बंद करून गेले असता दुसऱ्या दिवशी सकाळी शाळा उघडण्यासाठी शाळेचे कर्मचारी गेले असता शाळेचे दार खुले दिसले। याबाबत कर्मचारी यांनी मुख्याध्यापकांना फोन करून कळविले असता त्यांनी तातडीची धाव घेतली व शाळेचे सचिव यांना कल्पना दिली। शाळेला लागणारे 52,350 रुपयाचे साहित्य अज्ञात चोरट्यांनी लंपास केले होते। या प्रकरणी मुरुम पोलिसात अज्ञात व्यक्तीविरोधात मुख्याध्यापक बनसोडे रावसाहेब शिरमंत यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे। पुढील तपास मुरुम पोलीस स्टेशनचे सहायक पोलीस निरीक्षक MG सेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल सुखदेव काशीराम राठोड हे करीत आहेत। कर्मदंड मराठी वृत्त लढा सत्याचा चॅनल लाइक शेअर सबस्क्राइब करा।